Yes, again we have seen abrupt break in the lecture, continuation of the lecture. Now we will go further for the electronic configuration of the elements. In electronic configuration, in this table you can see the periodic table showing the electronic configuration of the elements. Only the last orbitals field are shown. म्हणजे शेवटचे जे ऑर्बिटल्स जे फील्ड झालेले आहेत तेच फक्त दाखवलेले आहेत. Thus each element has electrons in the orbitals of all previous group, 18 elements noble gas in addition to those shown. Superscripts indicate the number of electrons in each subshell. म्हणजे त्याच्यामध्ये जे सुपरस्क्रिप्ट जे दाखवलेले आहेत ते प्रत्येक शेलमधले नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स दाखवलेले आहेत त्यात. तर हिअर वी कॅन सी क्लिअरली द इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ द ऑल द एलिमेंट्स फ्रॉम ॲटॉमिक नंबर 1 टू जे काही शेवटपर्यंत आहेत 110 किंवा 103 पर्यंतचे आपण कन्सिडर 105 पर्यंत वॉट एव्हर इट इज जे काय आहेत ते सगळे आपण कन्सिडर केलेले आहेत. तर नेक्स्ट दॅट वी हॅव टू सी इज केमिकल प्रॉपर्टीज ऑफ ऑल दोज एलिमेंट्स. या सगळ्या एलिमेंट्सच्या केमिकल प्रॉपर्टीज आपल्याला डिस्कस करायच्या आहेत. तर what are peculiar some of the important chemical properties of all those elements that we have to see. First is ionization potential. What is ionization potential? The first ionization potential is the energy required to remove the least tightly bound electron from the atom. What is it? The first ionization potential is the energy required to remove the लिस्ट टाईटली बाउंड इलेक्ट्रॉन फ्रॉम द ॲटम. म्हणजे टाईटली बाउंड इलेक्ट्रॉन ॲटमच्या इलेक्ट्रॉनमधून द एनर्जी रिक्वायर्ड टू रिमूव्ह द लिस्ट टाईटली बाउंड इलेक्ट्रॉन. लिस्ट टाईटली बाउंड इलेक्ट्रॉन रिमूव्ह करण्यासाठी जी एनर्जी लागणार आहे त्याला फर्स्ट आयोनायझेशन पोटेन्शियल असं आपण कन्सिडर केलं आहे. तर हिअर वी कॅन सी for all those elements the second third ionization potentials are defined correspondingly. The valence is the number of electrons given up or accepted. व्हॅलेन्स आपण जे कन्सिडर करतो प्रॉपर्टीजमध्ये व्हॅलेन्स इज द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स गिवन अप ऑर एक्सेप्टेड. म्हणजे व्हॅलेन्सी जी आहे असं आपण कन्सिडर करतो ते व्हॅलेन्स जे आहे ते नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स गिवन अप ऑर एक्सेप्टेड. देन ट्रान्झिशन मेटल्स ऑफन हॅव मोर दॅन वन व्हॅलेन्स. एक्झाम्पल आयर्न 2 व्हॅलेन्स इज देअर अँड इट कॅन हॅव 3 व्हॅलेन्स ऑल्सो. तर दॅट इज बिकॉज दोज आर ट्रान्झिशन मेटल्स. तर ट्रान्झिशन मेटल्समध्ये आपण ऑलरेडी इथं पण बघितलं आहे कुठले कुठले ट्रान्झिशन मेटल्स आहेत. हिअर ट्रान्झिशन मेटल्समध्ये हे ब्ल्यू ऑल दोज हे स्कॅन्डियम, टायटॅनियम, व्हॅनेडियम, क्रोमियम, मॅंगनीज हे 21 to 30, देन 39 to 48, देन 57 to 60, देन 89 to 110. तर याचं आयनचं एक एक्झाम्पल या ठिकाणी आपल्याला दिलं आहे. बाकीचे पण वी कॅन कन्सिडर ट्रान्झिशन एलिमेंट्स त्या प्रॉपर्टीज दाखवतात. ते व्हॅलेन्स त्याच्यामध्ये डिफरन्शियली दाखवत आहे ते आपल्याला बघायला मिळू शकते. देन नेक्स्ट इज केमिकल प्रॉपर्टी दॅट इज इलेक्ट्रॉन ॲफिनिटी. इलेक्ट्रॉन ॲफिनिटी काय म्हटलं आहे या ठिकाणी? Electron affinity is a measure of the desire or ability of an atom to gain electrons. Electron affinity is measure of the desire or ability of an atom to gain electrons. Electrons gain करण्यासाठी त्याचं जे डिझायर आहे त्याची जी इच्छा आहे तर और ॲबिलिटी आहे, इच्छा आहे किंवा त्याची ॲबिलिटी आहे, दॅट ॲबिलिटी और दॅट डिझायर इज कन्सिडर्ड टू बी इलेक्ट्रॉन ॲफिनिटी ऑफ अ पर्टिक्युलर ॲटम. तर इट इज ॲन एनर्जी कन्सेप्ट. म्हणजे ती एक एनर्जी कन्सेप्ट आपण कन्सिडर करू शकतो. द फॉर्मल डेफिनेशन स्टेट्स दॅट इलेक्ट्रॉन ॲफिनिटी इज द अमाऊंट ऑफ एनर्जी रिलीज्ड व्हेन ॲन इलेक्ट्रॉन ॲज ॲडेड टू ॲन ॲटम इज ॲडेड टू ॲन ॲटम. म्हणजे एखादा इलेक्ट्रॉन एखाद्या ॲटमला ॲड केलेला असेल, ॲड झाला असेल तर हाऊ मच अमाऊंट ऑफ एनर्जी हॅज बीन रिलीज्ड, किती रिलीज झाली, दॅट इज इलेक्ट्रॉन ॲफिनिटी ऑफ दॅट पर्टिक्युलर ॲटम element. Most atoms tend to lose energy when they gain electrons. If a particular atom is going to gain an electron, it is considered to be
it is losing energy and some atoms do not. काही atoms त्यातले तसं करत नाहीत, ते एक्सेप्शन आहेच. पण the elements located in the upper right corner of the periodic table have the high इलेक्ट्रॉन ॲफिनिटी व्हॅल्यूज. म्हणजे पिरियडिक टेबलच्या अप्पर राईट कॉर्नर मधले जे आहेत तर ते सगळे जे एलिमेंट्स आहेत that are having higher electron affinity values, usually they are found as anions, while those in the lower left corner have the low electron affinity values. म्हणजे आपण जर बघितलं या ठिकाणी पिरियडिक टेबलच्या अप्पर काय म्हटलंय, लोकेटेड इन द अप्पर राईट कॉर्नर. अप्पर राईट कॉर्नरमध्ये इकडचे जे आहेत अप्पर राईट कॉर्नरमधले एलिमेंट्स दॅट आर कन्सिडर्ड टू बी हॅविंग हाय इलेक्ट्रॉन ॲफिनिटी व्हॅल्यूज. युजली दे आर फाउंड ॲज ॲनॉन्स म्हणून फाउंड होतात, ते सापडतात. वाईल दोज इन द लोअर लेफ्ट कॉर्नर, लोअर लेफ्ट म्हणजे या इकडच्या लोअर लेफ्ट खालच्या कॉर्नरमध्ये डाव्या बाजूला जर आपण बघितलं तर दे आर कन्सिडर्ड टू बी हॅविंग लो इलेक्ट्रॉन ॲफिनिटी व्हॅल्यू बिकॉज दे आर युजली फाउंड ॲज कॅटायन्स. अ जेनेरिक इक्वेशन ऑफ द पुढचा पॉईंट त्यातला मग काय, अ जेनेरिक इक्वेशन ऑफ द इलेक्ट्रॉन ॲफिनिटी प्रोसेस वुड बी ॲज फॉलोज. तर जेनेरिक एक इक्वेशन त्याचं कसं असू शकेल, दॅट इज एक्स प्लस इलेक्ट्रॉन गिव्स एक्स प्लस इलेक्ट्रॉन ॲफिनिटी. ऑफन दिस इज मेजर्ड इन इलेक्ट्रॉन व्होल्ट्समध्ये ते मेजर केलं जातं. So that is electron affinity, and that is one of the chemical property. And then next chemical property we can consider is electronegativity. What is electronegativity? Then we have to consider the concept of electronegativity refers to the ability of a bonded atom to pull electrons towards itself. Electronegativity is ability of a bonded atom. A bonded atom ची ability टू पुल इलेक्ट्रॉन्स टुवर्ड्स इटसेल्फ. त्याच्याकडं इलेक्ट्रॉन पुल करण्याची जी ॲबिलिटी आहे एखाद्या बॉन्डेड ॲटमची, दॅट इज कन्सिडर्ड टू बी इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी ऑफ दॅट ॲटम. इट इज डिफाइंड ॲज द रिलेटिव्ह ॲबिलिटी ऑफ ॲन ॲटम इन अ मॉलिक्यूल टू अटॅक इलेक्ट्रॉन्स टुवर्ड्स इटसेल्फ. ॲज ॲटम्स बॉन्ड इलेक्ट्रॉन्स आर शेअर्ड ऑर ट्रान्सफर्ड. द ॲटम विथ अ हायर इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी विल डॉमिनेट द इलेक्ट्रॉन्स. म्हणजे ज्याची हायर इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी आहे, म्हणजे ज्याची जास्त ॲबिलिटी आहे, ज्या बॉन्डेड ॲटमची जास्त ॲबिलिटी आहे टू पुल इलेक्ट्रॉन्स टुवर्ड्स इट सेल्फ, जेवढी जास्त आहे तर इट इज कन्सिडर्ड टू बी हायर इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी अँड इट विल डॉमिनेट द इलेक्ट्रॉन्स. In order to be able to determine electronegativity values, it is important to observe the behavior of atoms in a bonded situation. Consequently, the noble gases do not usually appear with listed electronegativity values. म्हणजे नोबल गॅसेस आपण जे पिरियडिक टेबलमध्ये कन्सिडर केलेले आहेत तर ते सगळे नोबल गॅसेस जे आपण कन्सिडर केलेत दॅट आर कन्सिडर्ड टू बी कोणते आहेत, हां, द नोबल गॅसेसमध्ये आपण बघितलं आहे these are helium, neon, argon, krypton, xenon, हे राईट कॉर्नरचे सगळे. तर these noble gases do not usually appear with listed electronegativity values. इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी व्हॅल्यूज सहित ते असत नाहीत. दॅट इज द next chemical property. Then next chemical properties that Pauling scale and other properties that we will consider in next lecture. Thank you.